नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। बऱ्याच लहान मुलांना अंडे खायला आवडत नाहीत कारण त्यांना त्याचा वास येतो किंवा अंड्याचे पदार्थ त्यांना दिसायला चांगले दिसत नाहीत। तर अशा मुलांसाठी आज आपण नेहमी तयार केला जाणारा पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीत एक पदार्थ बनवूया। या ठिकाणी मी घेतलेला आहे 1-2 अंडी, ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कांदा। आता मी दोन्ही अंडी फोडून घेते आणि अंड्यामध्ये मी चवीनुसार हळद, मीठ, जर बाळाला तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट आणि धणे जिरे पूड घालून घेते। त्याऐवजी तुम्ही थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल यामध्ये। आणि आपण हे व्यवस्थित फेटून घेऊया। यामध्ये असणाऱ्या भाज्यांमुळे त्याला एक छान रंग येतो, हिरवा, लाल, पांढरा आणि अंड्याचा असणारा पिवळा। तर त्यामुळे ते दिसायला अगदी छान दिसतं, त्यामुळे मुलांना ते खायलाही आवडतं। रंगीत पदार्थ मुलांना नेहमी आवडतात। आता मी पॅनमध्ये तेल घालून हे सगळे भाज्या आहेत त्या भाजून घेते। अंडे हे कॅल्शियम, प्रोटीन, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, विटॅमिन्सचा उत्तम स्रोत असतात, जे की बाळाचे वजन वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता विकसित करण्यासाठी तसेच बाळाची शारीरिक वाढ उत्तम ठेवण्यासाठी खूप उपयोगी असतात। त्यामुळे लहान मुलांच्या आहारात कोणत्या ना कोणत्या प्रकारात अंडे असायलाच हवेत। आता मी हे थोडंसं भाजून घेते, म्हणजे हे थोडंसं शिजलं जाईल। जास्ती शिजवू नका कारण या भाज्यांना कच्ची देखील चव छान येते। जर पूर्णपणे कच्च्या भाज्या जरी आवडत असतील मुलांना तरी फक्त याला थोडीशी एक वाफ काढा, तरीही याला एक छान रंग आहे तसा त्याचा टिकून राहतो आणि चवही छान राहते। आता यामध्ये ह्या भाजलेल्या भाज्यांमध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ, धणे जिरे पूड आणि जर तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट घालून घेते। लहान बाळाला हिरव्या मिरचीचे तुकडे जर छोटेसे आवडत असतील 3 ते 4 वर्षाच्या मुलांना, तर अशा मुलांना तुम्ही छोटे हिरव्या मिरचीचे तुकडे घालून दिले तरीही चालतील। आता याच्यामध्ये मी फेटलेलं अंडं घालून घेते। हे दिसायला खूप छान दिसतं। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका। आता हे मी फक्त 2 मिनिट वाफ काढून घेतले आणि हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे। आता दुसऱ्या बाजूलाही आपण फक्त 2 मिनिटासाठी हे एक वाफ काढून घेऊया। लहान मुलांना अंडे देताना ते जास्ती प्रमाणात शिजवून घेऊ नका, अगदी योग्य प्रमाणात, कच्चं राहणार नाही एवढं शिजवून घ्या, म्हणजे त्यातील पौष्टिक तत्व आहे तसे राहतील। आता आपले हा अंड्याचा पराठा तयार आहे। दिसायला छान दिसतोय हा, याला छान रंग दिसताय त्याच्यामध्ये, त्यामुळे मुलांना रंगीत पदार्थ खायला आवडतात आणि याची चवही छान येते। धणे जिऱ्यामुळे याला छान चव येते, भाज्यांमुळे याला छान चव येते आणि अंड्याचा कुठल्याही प्रकारे वास याला येत नाही, त्यामुळे मुलांना हा पदार्थ खायला खूप आवडतो। यासोबतच अंड्याच्या आणखीही काही रेसिपीज आणि त्याचे काय फायदे आहेत याबद्दलचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। हा पराठा लहान मुलांना खूप आवडतो, मुलं पोट भरून खातात। त्यामुळे ज्या मुलांना अंडं उकडून खायला आवडत नाही त्या मुलांसाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे, खूप झटपट होणारा पर्याय आहे आणि सोबतच यामध्ये काही भाज्याही बाळांच्या पोटात जातात। त्यामुळे हा पदार्थ तुम्ही तुमच्या बाळासाठी नक्की तयार करून पहा। आम्ही आमच्या बाळासाठी जे खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट, ज्या वस्तू वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत। तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बालगुटी देताना काय काळजी घ्यायला हवी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी भरपूर सारे पौष्टिक आणि चवदार पदार्थ, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात बाळाची आणि बाळाच्या आईची कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत यातील व्हिडिओ नक्की शेअर करा। या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा। तसेच या संदर्भातील आपल्या काही सूचना, कल्पना आणि अधिक माहिती असेल तर ती आम्हाला नक्की सांगा।
आपण सुजान संगोपन या आमच्या फेसबुक ग्रुप आणि पेजलाही लाईक करू शकता, जॉईन होऊ शकता. धन्यवाद.